श्री व्यंकटेश स्तोत्र या स्तोत्राचा पाठ दररोज करतात. शक्यतो पाठ चालू असता खंड पडू देऊ नये. श्री गणेशाय नमः. श्री व्यंकटेशाय नमः. ओम नमो जे हे रंभा, सकळादी तू प्रारंभा. आठवणी तुझी स्वरूप शोभा, वंदन भावे करीतसे. नमन माझे हंसवाहिनी, वाग्वरदे विलासिनी. ग्रंथ वदावया निरूपणी, भावार्थकानी जया माझे. नमन माझे गुरुवर्या, प्रकाश रूपा तू स्वामिया. स्फूर्ती द्यावी ग्रंथ वदावया, जेणे श्रोतया सुख वाटे. नमन माझे संत सज्जना आणि योगिया मुनिजना. सकळ श्रोतया साधुजना, नमन माझे साष्टांगी. ग्रंथ ऐका प्रार्थना शतक, महादोषांशी दाहक. तोषुनिया वैकुंठ नायक, मनोरथ पूर्ण करे. जय जयाजी व्यंकटरमणा, दयासागरा परिपूर्णा. परमज्योती प्रकाश गहना, करीतो प्रार्थना श्रवण कीजे. जननी परित्वा पाडिले, पित्या परित्वा सांभाळिले. सकळ संकटांपासून रक्षिले, पूर्ण दिदले प्रेमसुख. हे अलौकिक जरी मानावे, तरी जग हे सृजले आघावे. जनकजन्यपण स्वभावे, सहज आले अंगासी. दीनानाथा प्रेमासाठी, भक्त रक्षिले संकटी. प्रेम दिदले अपूर्व गोष्टी, भजनासाठी भक्तांच्या. आता परिसावी विज्ञापना, कृपाळुवा लक्ष्मी रमणा. मज घालून गर्भाधाना, अलौकिक रचना दाखविली. तुझ न जाणता झालो कष्टी, आता दृढ तुझे पायी घातिली मिठी. कृपाळुवा जगज्जेठी, अपराध पोटी घाली माझी. माझे अपराधांच्या राशी, भेदून गेल्या गगनाशी. दयावंता ऋषिकेशी, आपुल्या ब्रिदाशी सत्य करी. पुत्राचे सहस्त्र अपराध, माता काय माने तयांचा खेद. तेवी तू कृपाळू गोविंद, मायबाप मज लागे. उडदान माझे काळे गोरे, काय निवडावे निवडणारे. कुचली या वृक्षांची फळे, मधुर कोठोनी असतीला. अराटी लागी मृदुता, कोठोनी असेल कृपावंता. पाषाणाशी गुलमलता, कैस्या परी फुटतील. आपाद मस्तकावरी अन्यायी, तुझे पदरी पडलो पाही. आता रक्षण नाना उपाय करणे तुझ उचित. समर्थाचे घरी स्वान, त्यासी सर्वही देती मान. तैसा तुझा म्हणवितो दिन, हा अपमान कवनाचा. लक्ष्मी तुझे पायांतळी, आम्हा भिक्षेशी घालून झोडी. येणे तुझी ब्रिदावळी, कैसी राहील गोविंदा. कुबेर तुझा भांडारी, आम्हा फिरविशी दारोदारी. यात पुरुषार्थ मुरारी, काय तुझला पयाला. द्रौपदीशी वस्त्रनंता, देत होतासी भाग्यवंता. आम्हा लागी कृपणता, कोठून आणले गोविंदा. मावेची करून द्रौपदी सती, अन्य पुरविली मध्यरात्री. ऋषीश्वरांच्या बैसल्या पंक्ती, तृप्त केल्या क्षणमात्रे. अन्नासाठी दाही दिशा, आम्हा फिरविशी जगदिशा. कृपाळुवा परमपुरुषा, करुणा कैसी तुझ नाही. अंगीकारी बा शिरोमणी, तुझ प्रार्थितो मधुर वचनी. अंगीकार केलिया झनी, मज हातीचे न सोडावे. समुद्र अंगीकारीला वडवा नळ, तेने अंतरी होतेसी विव्हळ. ऐसे असुनी सर्व काळ, अंतरी साठविला तयाने. कुर्मे पृथ्वीचा घेतला भार, तेने सोडिला नाही बळीवार. एवढा ब्रह्मांड गोड थोर, त्याचा अंगीकार पै केला. शंकरे धरले हाडाहाळ, तेने निळ वर्ण झाला गळा. परी त्यागिले नाही गोपाळा, भक्तवत्सला गोविंदा. माझ्या अपराधांच्या परी, वनिता शिनली वैखरी. दुष्टपतित दुराचारी, अधमाहुनी अधम. विषयासक्त मंदमती आळशी, कृपण कुव्यसनी मलिन मानसी. सदा सर्व काळ सज्जनांशी, द्रोह करी सर्वदा. वचनोक्ती नाही मधुर, अत्यंत जनाशी निष्ठुर. सकळ पामरान माझी पामर, व्यर्थ बळीवार जगीवाजे. काम क्रोध मदमत्सर, हे शरीर त्यांचे बिढार. कामकल्पनेची थोर, दृढ येते केला असे. 18 भार वनस्पतींची लेखनी, समुद्र भरला मशी करुणी. माझे अवगुण लिहिता धरणी, तरी लिहिले न जाते. ऐसा पतित मी खरा, परी तू पतित पावन शारधरा. तू अंगीकार केलिया गदाधरा, कोण दोष गुण गणिल. निचरतली रायासी, तीसी कोण म्हणेल दासी. लोह लागता परिसासी, पूर्वस्थिती मग कैची. गावीचे होते लेंड ओहळ, गंगेसी मिळता गंगाजळ. कागविष्टेचे झाले पिंपळ, तयासी निंद कोण म्हणे. तैसा कुजाते मी अमंगळ, परी तुझा म्हणवितो केवळ. कन्या देऊन या कुळ, मग काय विचारावे. जाणत असता अपराधी नर, तरी का केला अंगीकार. अंगीकारावरी अविर, समर्थ केला न पाहिजे. धाव पाव रे गोविंदा, हाती घेऊन या गदा. करी माझ्या कर्माचा चंदा, सच्चिदानंद श्रीहरी. तुझ्या नामाची अपरिमित शक्ती, तेथे माझे पापे किती. कृपाळुवा लक्ष्मीपती, बर्वे चित्ती विचारे. तुझे नाम पतित पावन, तुझे नाम कलिमल दहन. तुझे नाम भवतारण, संकटनाशम नाम तुझे. आता प्रार्थना ऐके कमळापती, तुझे नामी राहो माझी मती.
हे जी मागतो पुढत पुढती परमज्योती व्यंकटेशा. तू अनंत तुझी अनंत नामे, तया माझी अतिसुगमी, ती मी अल्पमती प्रेमे स्मरुनी प्रार्थना करतेसे. श्री व्यंकटेशा वासुदेवा प्रद्युम्ना अनंत केशवा, संकर्षणा श्रीधरा माधवा नारायणा आदिमूर्ती, पद्मनाभा दामोदरा प्रकाशगहना परत्परा, आदि अनादि विश्वंभरा जगदुद्धारा जगदीशा, कृष्णा विष्णू ऋषिकेशा अनिरुद्धा पुरुषोत्तम परेशा, नृसिंह वामन भार्गवेशा बौद्ध कलंकी निजमूर्ती, अनाथरक्षका आदिपुरुषा पूर्ण ब्रह्म सनातन निर्दोषा, सकल मंगळ मंगळदीशा सज्जन जीवना सुखमूर्ती, गुणातीता गुणज्ञा निजबोध रूपा निमग्ना, शुद्ध सात्विक सुज्ञा गुणाप्रज्ञा परमेश्वरा, श्रीनिधी श्रीवत्सलांछनधरा भयकृत भयनाशना गिरिधरा, दुष्ट दैत्य संहार करा वरा सुख करा तू एक, निखिल निरंजन निर्विकारा विवेक खानी वैरागरा, मधुमुर दैत्य संहार करा असुरमर्दना उग्रमूर्ती, शंखचक्र गदाधरा गरुड वाहना भक्तप्रिय करा, गोपी मनोरंजन सुख करा अखंडित स्वभावे, नाना नाटक सूत्रधारिया जगद्व्यापका जगद्वर्या, कृपा समुद्रा करुणालया मुनिजन ध्येया मूढमूर्ती, शेषशयना सार्वभौमा वैकुंठवासिया निरुपमा, भक्त कैवार्या गुणधामा पाव आमाये समयी, ऐसी प्रार्थना करुणी देवी दास अंतरी आठविला श्री व्यंकटेश, स्मरता हृदयी प्रकटला ईश त्या सुखासी पार नाही, हृदयी आविर्भवली मूर्ती त्या सुखाची अलौकिक स्थिती, आपुले आपण श्रीपती वाचे हाती वदवितसे, ते स्वरूप अत्यंत सुंदर श्रुती श्रवण कीजे सादर, सावळी तनु सुकुमार कुंकुमाकार पादपद्मे, सुरेख सरळ अंगोळीखा नखे जैसी चंद्ररेखा, बोटी व सुनीळ अपूर्व देखा इंद्रनळा चियेपुरी, चरणी वाळे घागरिया वाकी वरत्या गुजरिया, सरळ सुंदर पोटरिया कर्दळी स्तंभा चियेपुरी, गुडघे मांडिया जानुस्थळ कटीतटी किंकणी विशाळ, खालते विश्व उत्पत्ती स्थळ वरी झराळे सोनसळा, कटीवरते नाभिस्थान जेथुनी ब्रह्मा झाला उत्पन्न, उदरी त्रिवेळी शोभे गहन त्रैलोक्य संपूर्ण जया माझी, वक्षस्थळी शोभे पदका पाहुनी चंद्रमा अधोमुख, वैजयंती करी लखलख विद्युतलेची परी, हृदय श्री वत्सलांछन भूषण मिरवी श्री भगवान, तयावरते कंठस्थान जयासी मुनिजन अवलोकिते, उभय बाहू दंड सरळ नखे चंद्रापुरीश तेजाळ, शोभती दोन्ही करकमळ रातोत्पला चिये परी, मनगटी विराजती कंकणे बाहुवटी बाहुभूषणे, कंठी लेईले आभरणे सूर्यकिरणे उगवले, कंठावर ते मुखकमळ हनुवटी अत्यंत सुनीळ, मुखचंद्रमा अति निर्मळ भक्तस्नेहाळ गोविंदा, दोन्ही अधरान माझी दंतपंक्ती जिव्हा जैसी लावण्य ज्योती, अधरामृत प्राप्तीची गती ते सुख जाणे लक्ष्मी, सरळ सुंदर नासिक जेथे पवनासी झाले सुख, गंडस्थळीचे तेज अधिक लखलखित दोन्ही भागी, त्रिभुवनीचे तेजे एकवटले बर्वेपण शिगेसी आले, दोन्ही पातयांनी धरिले तेच नेत्र श्रीहरीचे, व्यंकटा भ्रुकुटिया सुनिळा कर्णद्वयाची अभिनव लीळा, कुंडलांच्या फांकती कळा तो सुख सोहळा अलौकिक, भाड विशाळ सुरेख वरती शोभे कस्तुरी टिळक, केशकुरड अलौकिक मस्तकावरी शोभते, मस्तकी मुकुट आणि किरीटी सभोवती झिळमिळ्यांची दाटी, त्यावरी मयूर पिच्छांची वेटी, ऐसा जगजेठी देखिला, ऐसा तू देवादिदेव गुणातीत वासुदेव, माझे भक्तिस्तव सगुण रूप झालासी, आता करू तुझी पूजा जगज्जीवन अधोक्षजा, आर्त भावार्थ हा माझा तुझा अर्पण केला असे, करुणी पंचामृत स्नान शुद्धोदक वरी घालून, तुझ करू मंगल स्नान पुरुष सुक्ते करुनिया, वस्त्रे आणि यज्ञोपवीत तुझ लागी करू प्रित्यर्थ, गंधाक्षता पुष्पे बहुत तुझ लागी समर्पू, धूप दीप नैवेद्य फलतांबूल दक्षिणा शुद्ध, वस्त्रेभूषणे गोमेद पद्मरागादी करुणी, भक्तवत्सला गोविंदा ही पूजा अंगीकारावी परमानंदा, नमस्कारुनी पादारविंदा मग प्रदक्षिणा आरंभिली, ऐसा षोडशोपचारे भगवंत यथाविधी पूजिला हृदयात, मग प्रार्थना आरंभिली बहुत वरप्रसाद मागावया, जय जयाजी श्रुतिशास्त्र आगमा, जय जयाजी गुणातीत परब्रह्मा, जय जयाजी हृदयवासिया रामा जगदुद्धारा जगद्गुरु, जय जयाजी पंकजाक्षा, जय जयाजी कमळाधीशा, जय जयाजी पूर्णपरेशा अव्यक्तव्यक्ता सुखमूर्ते, जय जयाजी भक्तरक्षका, जय जयाजी वैकुंठ नायका, जय जयाजी जगतपालका भक्तसी सखा तू एक, जय जयाजी निरंजना, जय जयाजी परात्पर गहना, जय जयाजी शून्यातीत निर्गुणा परिसा विज्ञापना एक माझी, मज लागी दई ऐसा वर जेणे घडेल परोपकार, हेची मागणे साचार वारंवार प्रार्थित असे,
हा ग्रंथ जो पठन करी त्याचे दुःख नसावे संसारी, पठन मात्रे चराचरी विजयी करी जगाते. लग्नार्थीयाचे व्हावे लग्न, धनार्थीयाचे व्हावे धन, पुत्रार्थीयाचे मनोरथ पूर्ण, पुत्र देऊनी करावे. पुत्र विजयी आणि पंडित, शतायुषी भाग्यवंत, पितृसेवेसी अत्यंत रत, जयाचे चित्त सर्व काळ. उदारा आणि सर्वज्ञ, पुत्रदेयी भक्ता लागून, व्याधिष्टांची पीडा हरण, तात्काळकी जे गोविंदा. क्षय अपस्मार कुष्ठादी रोग, ग्रंथपठने सरावा भोग, योगाभ्यासियासी योग, पठने मात्रे साधावा. दरिद्री व्हावा भाग्यवंत, शत्रूचा व्हावा निपात, सभाभावी वश समस्त, ग्रंथपठने करुनिया. विद्यार्थीयासी विद्या व्हावी, युद्धिशस्त्रेन लगावी, पठने जगात कीर्ती व्हावी, साधू साधू म्हणून या. अंती व्हावे मोक्ष साधन, ऐसे प्रार्थनेसी दिजे मन, एवढे मागता वरदान, कृपानिधे गोविंदा. प्रसन्न झाला व्यंकटरमण, देवीदासासी दिदला वरदान, ग्रंथाक्षरी माझे वचन, यथार्थ जाण निश्चयेसी. ग्रंथी धरून विश्वास, पठन करील रात्रंदिवस, त्या लागी मी जगदीश, क्षण एक न विसंबे. इच्छा धरून करील पठन, त्यांचे सांगतो मी प्रमाण, सर्व कामनेसी साधन, पठने एक मंडळ. पुत्रार्थीयाने 3 मास, धनार्थीयाने 21 दिवस, कन्यार्थीयाने षण्मास, ग्रंथ आदरे वाचारा. क्षय अपस्मार कुष्ठादी रोग इत्यादी साधने प्रयोग, त्यासी एक मंडळ सांग, पठने करुनी कार्यसिद्धी. हे वाक्य माझे नेमस्त, ऐसा बोलिला श्री भगवंत, साचने मानी जयाचे चित्त, त्यासी अदपात सत्य होय. विश्वास धरिला ग्रंथ पठनी, त्यासी कृपा करील चक्रपाणी, वर दिदला कृपा करुनी, अनुभव कोडो येईल. गजेंद्राची आकांतासी, कैसा पावला ऋषिकेशी, प्रल्हादाच्या भावार्थासी, स्तंभातून प्रगटला. प्रजासाठी गोविंदा, गोवर्धन परमानंदा, उचलून या स्वानंदकनंदा, सुखे केले तये वेळी. वत्साचे परिभक्तासी, मोहे पानावे धेनू जैसी, मातेच्या स्नेह तुलनेसी, त्याच परी घडलेस. ऐसा तू माझा दातार, भक्तासी घालेसी कृपेचे पाखर, हा तयाचा निर्धार, अनाथनाथ नाम तुझे. श्री चैतन्य कृपा अलौकिक, संतोषुनी वैकुंठ नायका, वर दिदला अलौकिक, जने सुख सकळांसी. हा ग्रंथ लिहिता गोविंद, या वचनीन धरावा भेद, हृदय वसे परमानंद, अनुभव सिद्धी सकळांसी. या ग्रंथीचा इतिहास, भावे बोलिला विष्णुदास, आणि कन लागती सायास, पठन मात्रे कार्यसिद्धी. पार्वतीस उपदेशी, कैलास नायक पूर्णानंद प्रेमसुख, त्याचा पार न जाणती ब्रह्मादिक, मुनिसुरवर विस्मित. प्रत्यक्ष प्रकटेल वनमाळी, त्रैलोक्य भजले त्रिकाळी, ध्याती योगी आणि चंद्रमौळी, शेषाद्री पार्वती उभा असे. देवीदास विनवी श्रोत या चतुरा, प्रार्थना शतक पठन करा, जावया मोक्षाची या मंदिरा, काही न लागती सायास. एकाग्र चित्ते एकांती, अनुष्ठान कीजे मध्यरात्री, बैसोनी या स्वस्थ चित्ती, प्रत्यक्ष मूर्ती प्रकटेल. तेथ देह भावासी नुरे ठाव, अवघा चतुर्भुज देव, त्याचे चरणे ठेवून या भाव, वरप्रसादा मागावया. इति श्री देवीदास विरचित श्री व्यंकटेश स्तोत्रम संपूर्णम. श्री व्यंकटेशार्पणमस्तु.